हॅलो फ्रेंड्स, ओनली मॅथमॅटिक्स या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डिफरन्शिएशनचा पार्ट नंबर 2 पाहणार आहोत. पार्ट नंबर 1 मध्ये आपण यांना फॉर्म्युले बघितले, तसेच यांना फंक्शन कसं डिफरन्शिएबल आहे ते कसं शोधायचं ते देखील यांना आपण यांना पार्ट 1 मध्ये बघितलं. आज आपण काही एनर्जीचे क्वेश्चन सोडवणार आहोत. पहिला क्वेश्चन म्हणजे y इक्वल टू x प्लस रूट ऑफ 1 प्लस x स्क्वेअर raised to n, then one plus x square d square y upon dx square plus x dy upon dx equal to. तर आपल्याला फंक्शन दिले x इक्वल टू रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर रेस टू n. आता याला पहिल्यांदा आपण डिफरन्शिएट करू विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट y with respect to x, dy by dx equal to d upon dx x plus root of 1 plus x square raised to n. x raised to n चा डेरिव्हेटिव्ह n, x plus root of 1 plus x square raised to n minus 1. पण इथे x नाही तर x प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर म्हणून त्याचा परत आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागणार. x चा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस रूटचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर. तर परत यांना या टर्मचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. 1 प्लस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 1 चा डेरिव्हेटिव्ह 0, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x, 2 कॅन्सल इक्वल टू n x प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर रेस टू n मायनस 1 त्याला खाली वाढायचं. मग काय होणार, एक्स प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर मल्टिप्लाय 1 प्लस एक्स अपॉन रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर. इथे बेस सेम करून घेऊ पहिल्यांदा. n x प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर रेस टू n x प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर इंटू बेस सेम केला तर रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर प्लस एक्स अपॉन रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर. तर मी पहिले क्वेश्चन रफ करतो, मग सॉल्व करूया. इक्वल टू हाय वरती तुम्ही n x प्लस रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर रेस टू n. डिनोमिनेटर आणि न्यूमरेटर कॅन्सल आलाय, त्यामुळे फक्त रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर एवढीच टर्म राहिली. जर आपण ऑब्झर्व केलं तर n हा आपला पूर्ण y म्हणजेच इक्वल टू n y रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर टू dy अपॉन dx. आपल्याला याचा परत एकदा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. इथं UV रूल अप्लाय करणार आपण. तो म्हणजे डी स्क्वेअर वाय अपॉन डी एक्स स्क्वेअर इक्वल टू वायचा डेरिव्हेटिव्ह एनचा डेरिव्हेटिव्ह तसंच वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय अपॉन डी एक्स मायनस डी एक्स इंटू डिनोमिनेटर रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर मायनस डिनोमिनेटरचा एन चा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आणि एन वरचा तसा ठेवायचा, म्हणजे वाय तसं राहणार एन वाय पण डिनोमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह होणार रूटचा डेरिव्हेटिव्ह 2 रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर, 1 प्लस एक्स स्क्वेअरचा अगेन डेरिव्हेटिव्ह 2x डी स्क्वेअर वाय अपॉन डी एक्स स्क्वेअर इक्वल टू n dy अपॉन dx चेक केलं तर n y रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर आहे. त्याला असं देखील n y टू रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर. इथं खालचं परत आपण डेरिव्हेटिव्ह त्याचा स्क्वेअर घेणार. रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअरचा एन स्क्वेअर दिसे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होऊन जाते, फक्त 1 प्लस एक्स स्क्वेअर ही टर्म राहते. n y root of 1
प्लस एक्स स्क्वेअर मायनस एन एन वाय, इथं टू टू कॅन्सल होऊन जाते, एन वाय एक्स 1 रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर, खालच्याचा स्क्वेअर 1 प्लस एक्स स्क्वेअर. जर इथं ऑब्झर्व केलं आपल्याला डी वाय आपण डी एक्स एक सी टर्म भेटते, सी टर्म तिथं पुट करणार आपण. वन प्लस एक्स स्क्वेअर इकडे पाठवू, 1 प्लस एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय आपण डी एक्स स्क्वेअर इक्वल टू एन इंटू एन एन स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला त्यामुळे तो कॅन्सल होऊन जाणार, एन स्क्वेअर वाय मायनस एन वाय आपण रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर डी वाय आपण डी एक्स आहे, त्याला असं देखील लिहू शकतो डी वाय आपण डी एक्स इंटू एक्स 1 प्लस एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय अपॉन डी एक्स मायनस डी वाय एक्स ला इकडे पडेल, मायनसचा आहे ना प्लस होणार, मग प्लस एक्स डी वाय अपॉन डी एक्स इक्वल टू एन स्क्वेअर वाय. जर आपला आन्सर भेटलो एन स्क्वेअर वाय. क्वेश्चन काय होता तर आपला 1 प्लस एक्स स्क्वेअर डी स्क्वेअर वाय अपॉन डी एक्स स्क्वेअर प्लस एक्स डी वाय अपॉन डी एक्स इक्वल टू आन्सर काय आपलं एन स्क्वेअर अपॉन वाय. आता आपण पुढचा क्वेश्चन येणं सॉल्व करू. पुढचा क्वेश्चन आहे आपल्याला एक फंक्शन दिले एफ ऑफ एक्स प्लस वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स इंटू एफ ऑफ वाय, आणि आपल्याला एफ ऑफ 5 ची व्हॅल्यू दिली 2 आणि एफ डॅश ऑफ 0 ची व्हॅल्यू दिली 3, तर एफ डॅश ऑफ 5 ची व्हॅल्यू यायला विचारली. आता पहिल्यांदा एक्स प्लस फंक्शन दिले याच्या त्याने आपण याला 0 पुट करू, एक्स आणि वाय ची दोन्हीची व्हॅल्यू यायला 0 ठेवू, एफ ऑफ 0 प्लस 0 इक्वल टू एफ ऑफ 0 इंटू एफ ऑफ 0, 0 प्लस 0 एफ ऑफ 0 इंटू एफ ऑफ 0 एफ ऑफ स्क्वेअर 0, एफ ऑफ 0 ला पलीकडे पाठवले, एफ ऑफ 0 इक्वल टू एफ स्क्वेअर 0 मायनस एफ ऑफ 0, 0 इक्वल टू इथून एफ ऑफ 0 कॉमन निघतोय इंटू एफ ऑफ 0 मायनस 1. जर याच्यावर कन्क्लुजन केलं तर आपल्याला एफ ऑफ 0 च्या दोन व्हॅल्यू भेटतात. पहिली म्हणजे एफ ऑफ 0 इक्वल टू 0 आणि एफ ऑफ 0 इक्वल टू 1. तर आपल्याला एफ ऑफ 0 ची सुद्धा व्हॅल्यू भेटली. म्हणजे आता याला एक्स लाईन आपण याला 5 पुट करू आणि याला वाय ला 0 पुट करू. एफ ऑफ एक्स इक्वल टू 5 प्लस वाय 0 इक्वल टू, पहिल्यांदा आपण याचा डेरिव्हेटिव्ह काढून घेऊ एफ ऑफ एक्स प्लस वायचा, एक्स प्लस वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स इंटू एफ ऑफ वाय. एफचा डेरिव्हेटिव्ह एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स प्लस वाय इक्वल टू, आता इथं युवी रूल अप्लाय करणार आपण, तो म्हणजे पहिला तसं दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरा तसंच पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह, पहिला तसं एफ ऑफ एक्स तसंच एफ डॅश एफ ऑफ वायचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ वाय प्लस एफ ऑफ वाय तसंच इंटू एफ डॅश ऑफ एक्स. आता याने एक्सची व्हॅल्यू आहे ना 5 पुट करायची आणि वायची व्हॅल्यू 0 पुट करायची. एफ डॅश ऑफ 5 प्लस 0 इक्वल टू एफ ऑफ 5 इंटू एफ डॅश ऑफ 0 प्लस एफ ऑफ 0 इंटू एफ डॅश ऑफ 5 इक्वल टू एफ डॅश ऑफ 5 इक्वल टू एफ ऑफ 5 इंटू एफ डॅश ऑफ 0 प्लस एफ ऑफ 0 इंटू एफ डॅश ऑफ 5. जर इथं आपण एफ ऑफ 0 ची व्हॅल्यू येणं 1 पुट केली तर एफ डॅश ऑफ 5 इक्वल टू एफ ऑफ 5 इंटू एफ डॅश ऑफ 0. एफ ऑफ 0 जर 1 ठेवला तर
प्लस एफ डॅश ऑफ 5. एफ डॅश ऑफ 5 आणि एफ डॅश ऑफ 5 कॅन्सल होऊन जाते. म्हणजे जे 1 ही आहे ते एफ ऑफ 0 ची व्हॅल्यू नाही आहे. हे आन्सर रॉंग आहे. तर आता याने एफ ऑफ 0 ची व्हॅल्यू आपल्याला 0 पुट करायची. एफ डॅश ऑफ 5 इक्वल टू एफ ऑफ 5 इंटू एफ डॅश ऑफ 0. एफ ऑफ 0 ची व्हॅल्यू 0 पुट केली. 0 इंटू एफ डॅश ऑफ 5. एफ डॅश ऑफ 5 इक्वल टू एफ ऑफ 5 इंटू एफ डॅश ऑफ 0 प्लस 0 इंटू 0. 0 इंटू एनिथिंग 0. एफ डॅश ऑफ 5. एफ ऑफ 5 ची आपल्याला व्हॅल्यू दिली 2 इंटू एफ डॅश ऑफ 0 3. 2 इंटू 3 6. आन्सर आहे ना 6 आले. तर आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर आता आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व्ह करूया. क्वेश्चन आहे x इक्वल टू e रेज टू y प्लस e रेज टू y प्लस इन्फिनिटी. तर आपल्याला त्याला डेरिव्हेटिव्ह करायला लागले dy अपॉन dx इक्वल टू काय. आता पहिल्यांदा हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना ना आपल्याला लॉगॅरिथमिक मेथड यूज करावं लागणार आहे. ती म्हणजे टेकिंग लॉग ऑन बोथ साइड. taking log on both side. Log x equal to log e raised to y plus e raised to y plus infinity. तर log e log a raised to anything ची जी व्हॅल्यू असेल ती यायला पुढे येणार. म्हणजे log x equal to y plus e raised to y प्लस इन्फिनिटी लॉग ई. आपल्याला माहिती की लॉग ई ची व्हॅल्यू ही 1 आहे. लॉग एक्स प्लस वाय इक्वल टू वाय प्लस ई रेज टू वाय प्लस इन्फिनिटी इंटू 1. लॉग एक्स जर ही ऑब्झर्व केली तर ई रेज टू वाय प्लस इन्फिनिटी ती एक्स आहे. म्हणजे लॉग एक्स इक्वल टू वाय प्लस. आता त्याला परत आपण एक्स हे पुट करू शकतो. आता डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू वाय. डी वाय बाय डी एक्स डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. लॉगचा डेरिव्हेटिव्ह आहे 1 अपॉन एक्स इक्वल टू वाय प्लस वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय अपॉन डी एक्स. एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 इकडे 1 अपॉन कॉल एक्स प्लस 1चा मायनस 1 इक्वल टू डी वाय अपॉन डी एक्स. आता बेस सेम करून 1 अपॉन एक्स मायनस इथं 1 इक्वल टू डी वाय अपॉन डी एक्स. आणि बेस सेम करून घेऊ 1 मायनस एक्स अपॉन एक्स इक्वल टू डी वाय अपॉन डी एक्स. तर आपला आन्सर आला डी वाय. आन्सर आला डी वाय बाय डी एक्स इक्वल टू 1 मायनस एक्स अपॉन एक्स. पुढचा क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर मी आता एक क्वेश्चन घेणार. तो क्वेश्चन सॉल्व्ह करताना एकदम सुपर शॉर्ट टिप्स आहे त्याचं. तो क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी ती म्हणजे ना सांगतो तुम्हाला एक्स रेस टू एम वाय रेस टू एन इक्वल टू एक्स प्लस वाय रेस टू एम प्लस 1. असे क्वेश्चन CET तसेच NJE मध्ये बऱ्याच वेळा विचारलेले. त्यासाठी एकदम याचा जर डेरिव्हेटिव्ह काढायचा असेल तर एकदम शॉर्ट टिप्स आहे. ती म्हणजे जर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा डी वाय अपॉन डी एक्स इक्वल टू वाय अपॉन एक्स. तर एम प्लस एन काही असून त्याच्याशी आपल्याला काही घेण्यात देणं नाही. जर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह असणार वाय प्लस एन. एमची व्हॅल्यू 50 असू नाही तर 100 असू काय असू ती. त्याचा डायरेक्ट आन्सर घ्यायचा डी वाय अपॉन डी एक्स इक्वल टू वाय अपॉन एक्स. तर अजून एक क्वेश्चन घेऊ. एक्स रेस टू समजा 7 वाय रेस टू 30 इक्वल टू एक्स प्लस वाय रेस टू 100. याचं देखील आन्सर असणार डी वाय अपॉन डी एक्स इक्वल टू वाय अपॉन एक्स. तर आज इथंच थांबूया.
तुम्हाला जर आहे ना या क्वेश्चनमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला आहे ना कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अधिकाधिक जणांना शेअर करा, तसेच आहे ना सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला लेटेस्ट अपडेट बघता येईल. थँक्यू.